बांधकामांसाठी आवश्यक असलेल्या वाळूचे दर गगनाला भिडल्यानं ती स्वस्त करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय आणि त्यासाठी नवीन धोरण मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आलंय। त्यामुळे वाळू माफियाला मोकळं रान निर्माण केल्याचा आरोप राज्य सरकारवर केला जातोय। अनेक कठोर नियमांमधून सूट देत वाळूंची अव्याहत वाहतूक होईल याची दक्षता यात घेण्यात आली आहे। नव्या निर्णयानुसार वाळू साठ्यांचे लिलाव आता चढ्या दरानं न पुकारण्याचं ठरवण्यात आलेलं आहे। तर हे नर्व धोरण नेमकं काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून। वाळू स्वस्त करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे। 24 तास आता वाळू वाहतूक करता येणार आहे। वाळू परवान्याचा कालावधी 5 वर्षांचा असणार आहे। हातपाटीनं वाळू काढण्यासाठी रॉयल्टी दरानं परवाने देण्यात येणार आहे।